ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी। ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती। शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य। आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह। अधिक माहितीसाठी संपर्क 9594 21 93 93 आणि 94 20 22 70 11। चाकरमान्यांना गणेशोत्सवाला कोकणात आपल्या गावी जाण्यासाठी श्री गणेश स्पेशल मोदी एक्सप्रेस ट्रेन सोडली जाणार असल्याची घोषणा आमदार नितेश राणे यांनी केली आहे। पूर्णतः मोफत असलेली ही ट्रेन मुंबईहून सिंधुदुर्गात सावंतवाडीपर्यंत चाकरमान्यांना घेऊन 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता दादर रेल्वे स्टेशनवरील फलाट क्रमांक 8 वरून सुटणार आहे। नमस्कार। काही दिवसा अगोदर मी एक ट्विट केलं होतं आणि ट्विटमध्ये लिहिलं होतं की गणेश चतुर्थीसाठी मी एक सरप्राईज जाहीर करणार आहे। आज तीच माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे। देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी आपल्या कोकणाला एक फार मोठी भेट दिलेली आहे। कोकणाचे भूमिपुत्र सन्मान्य राणे साहेब यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन कोकणी जनतेला, कोकणातल्या जनतेला एक आशीर्वादच दिलेला आहे। म्हणून या वर्षी आपल्याला आठवत असेल की गेली 9 वर्षापासून मी आपल्या सगळ्यांसाठी, कोकणातल्या जनतेसाठी मी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी बसेस सोडतो। 100 रुपयामध्ये ते बसेस असतात, बसची तिकीट असते आणि आपण सर्वजण आपल्या आपल्या गावाकडे जातो। आपण कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थी हा फार मोठा सण आहे। महाराष्ट्रातल्या कानकोपऱ्यातला असलेला कोकणी माणूस, किंवा त्याला चाकरमानी आम्ही म्हणतो, तो कितीही व्यस्त असेल, कुठल्याही मोठ्या पदावर असेल, कितीही मोठी नोकरी असेल, तर सगळ्या गोष्टीला बाजूला सारून आपल्या आपल्या गावाकडे वळतो, आपल्या आपल्या ग्रामस्थांकडे वळतो, आपल्या आपल्या आई वडिलांकडे वळतो। म्हणून ह्या वर्षी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी ह्यावेळी बसेस सोडत नाहीये, पण ह्या वर्षी मी पूर्ण ट्रेन सोडतोय। मोदी एक्सप्रेस नावाची ही ट्रेन ही ह्या वर्षी कोकणातला, विशिष्ट आमच्या सिंधुदुर्गातल्या, महाराष्ट्रातल्या चाकरमानीला आपल्या गावाकडे घेऊन जाणार आहे। 1800 लोक संख्या असणारी ही ट्रेन ही सिंधुदुर्गाकडे जाणार आहे। 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता, मंगळवार आहे, 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता ही ट्रेन दादर स्टेशनवरून निघणार आहे, प्लॅटफॉर्म नंबर 8 वर। हा पूर्ण प्रवास हा विनामूल्य असेल, मोफत असेल आणि ह्या पूर्ण प्रवासामध्ये आपल्याला एक वेळेचं जेवण आम्ही आमच्या वतीने देणार आहोत। आता आपण विचार कराल की ह्या ट्रेनची बुकिंग कशी करायची, तर दरवर्षी जसं आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्गातले, विशिष्ट माझ्या कणकवली मतदारसंघातले मंडळ अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आम्ही ज्यांना म्हणतो, त्या मंडळ अध्यक्षांना आपण 27 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत आपण संपर्क करायचा आहे। देवगड मंडळाचे अध्यक्ष आमचे संतोष किंजवडेकर आहेत, डॉक्टर अमोल तेली आहेत, वैभववाडीचे नासिर काझी आहेत, कणकवलीचे मिलिंद मिस्त्री आणि संतोष कानडे आहेत। या सर्व माझ्या सहकाऱ्यांना तुम्हाला 27 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत बुकिंगसाठी संपर्क साधून आपली आपली जागा रिझर्व करून घ्यायची आहे। ही ट्रेन दादर करून जी निघणार ती सावंतवाडीपर्यंत थांबणार, पण मध्ये 2 विशिष्ट स्टॉप आम्ही दिलेले आहेत, एक तर वैभववाडीला थांबणार आणि दुसरी कणकवलीला थांबणार। या पूर्ण 18 डब्याच्या ह्या ट्रेनमध्ये आपण सर्वजण आपल्या आपल्या गावाकडे जाल, सुरक्षित पद्धतीने जाल, याची सगळी काळजी आम्ही आमच्या वतीने घेणार आहोत। कोकणातल्या जनतेमुळे आम्हाला फार मोठा आशीर्वाद
आम्हाला मिळालेला आहे. म्हणूनच ह्या वर्षी माननीय मोदी साहेबांचे आभार मानण्यासाठी मोदी एक्सप्रेस गणपती स्पेशल ही ह्या वर्षी धावणार आहे. मला विश्वास आहे की आपण सर्वजण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावाकडे जाण्यासाठी उत्सुक असाल, म्हणून आम्ही ही परत एकदा सेवा आपल्यासाठी आणतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.